श्री विठ्ठल मंदिर निप्पाणी येथे पारायण सोहळा संपन्न। निप्पाणीतील पुरातन श्री विठ्ठल मंदिर भागवान गल्ली येथे अनेक दशकांनंतर यावर्षी प्रथमच अखंड हरिनाम सप्ताह व श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा श्री विठोबा देव फाउंडेशनच्या वतीने आयोजित करण्यात आला। हा सोहळा अतिशय उत्साहात व भावपूर्ण वातावरण पार पडला। दिनांक 10/8/2024 रोजी गुढी उभारून सोहळ्याचा प्रारंभ करण्यात आला। या सोहळ्यात ह.ब.प. परशुराम महाराज, ह.ब.प. बळीराम महाराज तांबेकर, ह.ब.प. हिरेमठ महाराज, ह.ब.प. डॉ. शिवाजी महाराज पन्हाळकर, ह.ब.प. भागवत महाराज संत युवा कीर्तनकार, ह.ब.प. सत्यजित महाराज निकाडे, ह.ब.प. अर्जुन महाराज जाधव, ह.ब.प. राजू महाराज सुतार, ह.ब.प. कुलदीप महाराज साळुंखे यांच्या सुश्राव्य प्रवचन व कीर्तनाचा लाभ निप्पाणी व परिसरातील असंख्य भाविकांनी घेतला। दिनांक 16 रोजी भव्य नगर प्रदक्षिणा दिंडीचे आयोजन करण्यात आले। नगर प्रदक्षिणा दिंडी मार्गात येणाऱ्या श्री महालक्ष्मी मंदिर, श्री दत्त मंदिर, श्री राम मंदिर, श्री हनुमान मंदिर, श्री महादेव मंदिर येथे आरती करण्यात आली। तसेच छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण करून जय जयकार करण्यात आला। दिनांक 17 रोजी सकाळी 10 ते 12 या वेळेत ह.ब.प. निवृत्ती महाराज जगताप आळंदी देवाची यांचे काल्याचे कीर्तन झाले। पकवाज साथीची सेवा युवा कीर्तनकार ह.ब.प. सत्यजित महाराज निखाडे, ह.ब.प. नितीन महाराज पोळ, ह.ब.प. यश महाराज शेवाळे, ह.ब.प. सचिन चौगुले, ह.ब.प. ओमकार कांबळे, ह.ब.प. पंकज साळुंखे, ह.ब.प. ओम कदम यांनी केली। तसेच निप्पाणी परिसरातील अनेक गावातील टाळकरी या सोहळ्यात उत्साहाने सहभागी झाले। व्यासपीठी चलक म्हणून ह.ब.प. वसंत महाराज जाधव तर पारायण अधिष्ठान सेवा ह.ब.प. सतीश काजवे महाराज यांनी सेवा दिली। विणेकरी म्हणून ह.ब.प. सखाराम महाराज संकपाळ यांनी आपली सेवा दिली। तसेच सोहळ्याची सांगता श्री विक्रमादित्य धुमाळ दाम्पत्य यांच्या हस्ते सत्यनारायण महापूजा व त्यानंतर महाप्रसाद आयोजित करून झाली। सोहळ्याच्या नियोजनात श्री महालिंगी अण्णा कोठीवाले, श्री बाळासाहेब तिप्पेसर आदींच्या मार्गदर्शनाखाली माऊली युवक मंडळ, सदानंद पायी दिंडी सोहळा यांचे विशेष सहकार्य लाभले। भाविकांनी हातभार लावून मंदिराचा जीर्णोद्धार पूर्ण करावा असे आवाहन श्री विठोबा देव फाउंडेशनचे अध्यक्ष ह.ब.प. बाबूराव महाजन महाराज यांनी केले आहे।
शोभा अष्टादश पुराणी देवा